गॅस ये कौशे नका गे पुढे आणि नुसतं उडवूनच्या सामान आहे बा ये कोणा दीजे वो बारी बुके नाला नुसतं आकात दी आणि अरे भूक लागला अरे दीता खान घे राईट रेडी 1 2 3 लेऊन टाकून सो कॅच वर घेता गे रे चल बा आता बड फोन फोन हा देव अंगा हॅलो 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 पोलीस स्टेशन की नाही ये रेल्वे स्टेशन आले ऐकले अंगा ट्रेन येता पडे चुक ऐकले अयो अंगा का तकतात पोलीस स्टेशन नहीं की है पोलीस स्टेशन आ फोन करने पोलीस स्टेशन में जाता ये पोलीस स्टेशन में गाल सांगितली अयो अंगा का तकतात सर गई तुझ्या बेडरूम मध्ये गे नहीं सर अंगा बोंडल बस स्टैंड सर बोंडल बस स्टैंड मध्ये कोण कोण सर अंग 5 तकले पोटले सर विकी ये सर आता 5 तकले पोटले वही वही विकी ये सर वही गे वही वही आता काल घरचे सारा कसं पाहिजे अरे तू आपल्या ते कितले तकले पोटतात पण मेजून तो राव ते वाटते काय ते जाई जाई सर की सर जाय आता काल घरचे आका आमचं बॉस तू सही काय हो आका जोर मापे काय आईला रे तलो सरा ओया गुड मॉर्निंग सर ಇಲ್ಲ ಹೋಗ್ ಸಾಯಿಪ ಮಗ ಆಟಡೆ ಬಾಬಾಕಿ सर ಸಾಲೆ ರಾವ್ ಸಾಹೇಬ್ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಮಾರ್ ಎಂಟ್ರಿ ದಿಲ್ಲ सर आता फोन आले सर ಕಾದಲೆ फोन झाला था सर हां ते राउडी आवून सर खतरनाक गे सर अरे 5 तकले पडले गे सर या सर या सर तुला पीसे लागलाय रे काय सर 5 तकले पडले ने वय सर आता आम्ही गेला रे 6 7 हां येळू हां ओ तर काय राव का साहेब इल्ले का जाईना बाकी रे असं मांड पडे की पुरा झाल्या आपण याची आमची आयडिया काय रे कसं जाईले 2 स्टार हां दशे दिसताने सर ये काय सर चांगलं बरी काल मी कुत्र्या रेकला धरलो ने वय सर कादा वेर डाऊन धरलं ना सर वय सर तर एफआयआर आणि बरं झालं की काल सर एफआयआर पुरा एफआयआर करू नये तू म्हणे नाही सर ताका आम्ही स्टेशन आवर आईले बेस्ट आउट थोडी म्हणून हो ते काल कल्लेला सड झालं मग वय सर काय आणतो अरे सर ते मस्त पडे सर बेस्ट लेंगी काल सर बेस्ट आउट ट्राय केलं सर हां माका आम्ही जिंकला माका जाईना म्हणून तसे तुमका राखते सर ठीक आहे तुला जरा मोठी पिओ सर वय सर अबे रे का अबे सर अबे ये रे बस बाल आज होत नाही करा सर अले मारी नका तुम्ही मारल्या का जाता मस्त केलं सर ने से बेस्ट पिओ वय सर आम्ही फिरू सर सर कोण तू आहे बेस्ट आता खाऊ चांगलं बरं यायचं काल अजय वय सर काल केस पुरा इशिने हम हंग मध्ये होदे मध्ये सर अजय केस की सर हां अरे सर काल ते बोंदेलं सर बस स्टँड अंते हां केंद्रा बस्सा सोडलो सर हां केंद्रा बस्सा सोडवलो होता अंगडी यायचे त्याला ते काय छोटा फोटो झाला सर चलो पटलं वय सर काल ಇಲ್ಲ ಐಕಾ ಸರ್ ಹಂಗ ಇಲ್ಲ ಐಕಾ ಕಾಲ ಸಂಗ್ ಅವು ಬಂದೆಲ್ಲ ಬಸ್ ತೊಂಡ ಸರ್ ಪೊದು ಅಂಗಡಿ ಪಾವತಿಸ್ತಾನ ड्रायव्हर आणि ब्रेक गेली सर कंट्रोल चुकून आ वेचेडू असे पटलून गेले असे धरले नाही होय सर असे धरू नये काय सर काय ना रे आणि असे धरले का असे धरू नये असे धरू नये सर कळलं सर कळलं मग सर असे
तू कातोडी झालं रे कसं मागे काय आलंय सर ती बोल हा ती आता वाटलं विषय नाही तिथे मला सर एखाद्याला जाता नेक्स्ट घालायची अनेक काल केस म्हणून केस असा सर घालाय ताने काढा गेला सर कोण सर कोण हा ते कोण दिलं सर हा 5 जणांचे डॉ किस दिला सराने 5 तुझ्या बाईला घेतलं आणखी किस देऊ ना ते बाई द्यायचा सर तुझ्या बाई सर काला सर बाईला देऊ शकत होय सर सर आम्ही केली चूक आओ बक्साने करता सर बक्साने मागता का सर आम्ही ख्रिस्ताव नाही हां बक्षिया हा काय करताय ती त्याचे डॉ 5 जणांचे राव काय बाई प्रश्न आला सर काय प्रश्न कोण आहे काय सर हॅलो हां काय बोलतोय हा मार्केट काल झालंय का सांगलं नाही साहेब मांडो कात्री नका म्हणून तू किती मिनिट सांगते बा मांडे कात्री मोसा नका म्हणून हा हे करा मागे बोल सर काय बोलले सर नाही साहेब तुझे एक बंदरचे काय काल सर ते काय ना हा आमच्या हिरा समाग बंडाळून जातल्या मार्केटिंग हां त्याने मांडे कात्री नका मला पुरा मांडे कात्री नका शक ओ शक काल सर ओ शक आता माझ्या बाईला मांडे उला झालं साहेब आजला म्हणतो ना सर गॅरंटी ना आज ना उरला माहिती घ्या राहतो जेवण जायच सर बीफ चिली ओके सर हा वो गाली म्हणतो ना माझी गाली तो सर राचित तो म्हणता भाव त्याच्या फटकाच्या प्रोजेक्ट करता काय सर दिया आणि क्रिस्ताव जनी सर भाई इले दिया समोर तम काय म्हणता नाही होय सर हा काल राचित करतोय सांग त्या 5 जणांचे डॉ आपण सर सर त्या 5 चेडवाची नंबर मिळेल का सर अप्पा सर तुझ्याकडे सिरे नंबर दी त्याने कंप्लेंट दिताना काम गेले सर मगर तू मेसेज आले बरोबर ना सर शी तसं पण ना सर आता आपण आम्ही दिल्ली कीच माका पाठी दिली सर सर करा सर करा सर अरे कीच पाठी आर कीच आका असे सगळं जाईल होय सर सर जाईल आका सर आका एरोप्लेन सोडायचे सर आका एरोप्लेन सोडायचे सर एरोप्लेन होय सर तिथले कोटी घेतले एरोप्लेन आका गाला करे या सोरा नाही काला सर सायकल सगळे सायकल नका सर ऍटलीस्ट स्कूटर म्हणजे सोडून हा स्कूटर अबे सर हा चढ स्कूटर आम्हाला स्कूटर काय असं सर तुझा स्कूटर दिसला मग होय सर मला सर अंगा सर किती ना ती स्कूटर असं सर आता स्कूटर दिसला ना दिसा नाही सर काय काय सर हे सर दिसता मग स्कूटर रे आता स्टार्ट हँड धरले रे सच्चा पहिले देऊ होतं सर तसे चालेल सर की गन स्टार्ट केले रे की कोण घालताय कोण घालताय रे सर ऍक्टिव्ह सांगले रे स्कूटर मिळेल सर कला सर का स्कूटर कला सर वो भयंकर चालू सर भयंकर चालू सर देव रे हे गाणं करताय रे स्टँड करता सर भारी हुशार आहे विराम पुरुषाला सर सर अक्का सर माडा सोडीचे सर माडा माडा ते सर माड ना सर तू माड दिसा नाही रे माड दिसा ना इतका तू माड दिसा दिसा मग मैं बघा दिसा कोण दिसा सर मग? मस्त सर कला सर माड असं दिसता सर दिसता मला दिसता मग सर चांगलं म्हणजे काढू काय सर दिसा काढू दिसा ना काढू हा काढू असं सर चढ सर
ಮಾಸಾಡ ಸರ್ ಸೈಡಿಗೆ ಬಸ್ ಸರ್ ಸೈಡಿಗೆ ಸೈಡಿಗೆ ಕಾಲ ಯಾಕೆ ನಾನು ಕೂಡ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೆ ಸರ್ ಓ ದೇವಾ ನಾನು ಕೂಡ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಸರ್ ಕಾಲ ದಿಶೆ ನೋಡ್ತೀನಿ ಕಾಲ ಸರ್ ಕಾಲ ಮಾಸಾಡ್ರೆ ನಾನು ಸಮ ಊರ ಬಂಡೆ ಬಂಡೆ ಕಾಣಕ ಬಂಡೆ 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 ಸರ್ ಬುರ್ಗೆ ಬಂಡೆ ಅವಲೇ ಸರ್ मुर्गे बुर्गे सर ये मुर्गे नहीं है अरे कौन है मुर्गे नहीं ये बाल मुनिस अब तो किसान सर कौन तो बोला कौन तो रॉकी रॉकी दिसाना सर रॉकी दिसान सर काले प्रॉब्लेम असं पुरा सर इमोशनल होता है जैसा आता सर रॉकी सर गुराव रावेता काल झाले रॉकी ग काल का काम है शाम को कल ना नहीं लगन पड़ा आज अपना दिसान तो शाम नहीं लगे तू कांडा नहीं लगे रे शक हमका कौन आने था सर आम्ही नावची अप्रूव नाही सर अच्छा घेऊन जायचं आपते एक कुठे झाला ना आणि हमें पावडर यान गोरला तका पावडर यातला काय सर तू काम दिलाय रे पावडर एक कुठे झाला पावडर आता सर मा केस ओळी जाता सर तशी लागतं सर तुला ते इन्फॉर्मेशन नाही काल झालंय म्हणून सर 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 इनको आहे सर काल आहे सर ते सर ते काल नेक्स्ट दुकान काय आहे सर नाही सर ते सर काल काल झाले किती झाले नाही बोल रिपोर्ट करून घे तू आता का काल केदा लास्ट पडले कागज पडला नाही लेने सर ओय. आज अपना दिसान आओ फिर लुईसा मा उचारना मो इल्ली बायगर गेली लुईसा मा पोळो होय की पाटेतना रॉकी दिसान सर दिसा नाही सर राव सर अंचे डाऊट सर तो तुझ्या ओटत असतालो केदा रे होय सर केदा तुझ्या ओटत होय सर सर अवे बोलले ना सर टाका अवे बोलले ना कार मुझे टू बाराड बसून पिऊन आणलो वही सर तो टाका बोलले वही सर बोलले मुझे वही तो सर पियाना सर तो पियाना होती आहे ना मोठी माता सर काला सर टाका माडा माडा सर रे माडा सर मुझे सांगता बेडरूम आमची मुझे राहिला बसला निघली मू त्याच्या पण इथं बाहेर गेलो तो सर ये मगा गॅरंटी सर टाका काही सेटअप होता सर तो बेडरूम आमना सर ये सीधा केला बरोबर घेतो नाही तो बॅट कालांगे सर अंचे कालम गणना सर रिलेशनशिप तो समजा ना सर सर काल फेवरेट गाणं फेवरेट ना सर टाका फेवरेट ना काले कबाब कबाब के सर हम काय कबाब तुले सर अय्यो सर अय्यो अय्यो काल उदाड माझ्यावर काल बोटला सर काला सर काको बेस्ट मला आता बोटला काका सर सर दारू पुरा काढी झाली सर माडा सोडचे राका सर मागे रे ते बाईक काढ देऊन बाईक घेते राग बरं हीच राहिली की नाली सर तो नाले हीच पुरा हीच बिदल हे कबाब काल आहे सर काल आहे सर इथे तो म्हणता पळला म्हणता सर इसारे आता जेडे हो पोटी मारताय काल आता तू बेजार कर ना काय ते काय टेन्शन कर नका तो बीता आलो तुझ्याकडे तुझ्याकडे तो बीता आलो सर कसे नहीं सर हम नहीं सर डबल ऍक्टिंग की नहीं सर तो रॉकी सर हम दोन्ही नाही सर पुढे सर नाव चेंज सर तस्वीर म्हणे असा की सर हां फोटो म्हणे असा की असं सर अटला असा की सर फोटो असला राम गेले सुलाभ जातो वही सर सर आगती नका नका सर सोडून दिया सर प्लीज सर समकल्या सर आवेता सर तक सोजून गो राव रेल समकल्या सर रॉक के मात्र तिने सांगले तुझ्या पर्यंत मजा बरी जागी सर बारिश सोबत वेकी सर शेकी सर काल सर मुझे बरी क्या सर तो शे तो काय अनेक लोक अरे सर अबे त्याच्या बारीन बस बोलणे आता बाणा चाललो मी सर हंगे रे अरे कोते रे बारीन बस सर तेले ना आला सर राव कामे ओ भयंकर हुशार सर ओ नॉर्मली सिंगल